संगमनेर येथील अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे स्वच्छ भारत अभियानात सहभाग नोंदवलाय. सर्व शाखेतील विद्यार्थ्यांनी संपूर्ण संगमनेर शहरामध्ये 3 दिवस स्वच्छता अभियान राबवलंय. सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवला. सर्व विद्यार्थी संगमनेरमध्ये विविध ठिकाणी हे स्वच्छता अभियान राबवत आहेत. इंदिरानगरमध्ये सोमवारी सकाळी विद्यार्थ्यांनी हे स्वच्छता अभियान राबवलं. या अभियानामध्ये प्राध्यापक वृंद देखील सहभागी झालेत. याविषयी प्राध्यापक रेखा लबडे यांनी अधिक माहिती दिली आहे. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या सर्वच कॉलेजेस, ते इंजिनिअरिंग कॉलेज असेल, पॉलिटेक्निक कॉलेज असेल किंवा फार्मसी कॉलेज असेल, स्कूल्स असतील, मॉडेल स्कूल असेल, इंटरनॅशनल स्कूल, सर्व कॉलेजेसनी आणि संस्थेतील सर्व स्टुडंट्सनी टीचरच्या सहकार्यांनी इथं निर्णय घेतला आहे की आपला संगमनेर एक ग्रीन संगमनेर, क्लीन संगमनेर असावे. दुर्गाताई तांबे गेल्या 15 वर्षापासून संगमनेर ग्रीन आणि क्लीन व्हावं याच्यासाठी खूप खटाटोप करत आहे. त्यामध्ये आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजने सुद्धा एक खारीचा वाटा घेतला आणि आमचे सर्व स्टुडंट जे की भावी नागरिक आहे आणि देशाचं भविष्य आहे सर्वांनीच ठरवलेलं आहे की आपण स्वच्छता करावी. म्हणून आजचा एक दिवस आम्ही या स्वच्छतेसाठी समर्पित करत आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणी एकदम व्यवस्थित पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने एम आर वास्तुरे सर आणि आमचे प्राचार्य आदरणीय जिजे विखे पाटील सर यांनी सगळ्यांना व्यवस्थित एरिया अलोकेट करून दिला आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजण सकाळी साधारण 9 वाजेपासून साफसफाई करत आहोत. अमृतवाहिनीच्या सुमारे 3000 अधिक विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवलाय. दरम्यान मेक इंडिया क्लीन इंडिया उपक्रमाला संगमनेरमध्ये अमृतवाहिनीच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत संगमनेर शहर स्वच्छ केलंय. प्रभाग क्रमांक 2-3 मध्ये विद्यार्थ्यांनी सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत ही मोहीम राबवली. यामध्ये इंदिरानगर, श्रमिकनगर, पोलीस वसाहत या ठिकाणी त्यांनी परिसर स्वच्छ केला. या उपक्रमाचं नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी देखील स्वागत केलंय. संगमनेर शहरामध्ये माय इंडिया क्लीन इंडियाच्या अंतर्गत आज अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजचे सर्व विद्यार्थी संपूर्ण प्रभाग क्रमांक 3-4 या ठिकाणी साफसफाई करण्यासाठी आले. साधारण 1500 विद्यार्थी आज आणि त्यांचे सर्व प्राध्यापक, त्यांचे प्रिन्सिपल, त्यामध्ये विद्यार्थिनी, विद्यार्थी सर्वच आपलं शहर स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करावा, तसेच हा कचरा घंटागाडीतच टाकावा आणि आपला परिसर स्वच्छ करण्याचं आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. सी मूव्हीज एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुखदेव गाडेकर, संगमनेर.